Hello friends, welcome to our YouTube channel WAKDE'S World of Concept. So friends, today we are going to study our 11th chapter, Cell Structure and Microorganisms. So let's go. Cell size आपण पाहणार आहोत. Cell size म्हणजेच पेशींचे आकार आपण पाहणार आहोत. There is a great variation in shapes of cells. Their shapes are mainly related to their function. Observe the cells of different shapes shown below. आता आपल्याला माहिती आहे सजीवांचे जे पेशी आहेत शरीरामध्ये असणाऱ्या ज्या सेल्स आहेत त्यांचे आकार हे कसे आहेत, शेप्स वेगवेगळे म्हणजे विविधता आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळते. देअर शेप्स आर मेन रिलेटेड टू देअर फंक्शन. आता त्यांचे हे जे आकार आहेत म्हणजे सजीवांच्या पेशींचे जे आकार आहेत ते प्रामुख्याने त्यांच्या कशाशी रिलेटेड आहेत, देअर फंक्शन म्हणजे त्यांच्या कार्याशी ते काय असतात, निगडीत असतात. ऑब्झर्व द सेल्स ऑफ डिफरंट शेप्स शोन बिलो. इथे आपल्याला काही शेप्स दिलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे शेप्स आपण इथे पाहू शकतो. पहा, अमिबा सेल, रेड ब्लड सेल्स, सरफेस सेल्स, मसल सेल्स, एन एग सेल, अ बोन सेल, अ स्पर्म, अ नर्व सेल अँड अ फॅट सेल अँड स्पायरोगायरा. हे सर्व काय आहेत, वेगवेगळ्या सेल्सची विविधता आपण इथे पाहिलेली आहे. सेल्स आर ऑफ मेनी डिफरंट शेप्स एक्सेट्रा. फॉर एक्झाम्पल सर्क्युलर रॉड शेप्ड, कॉलमनर, स्पायरल, ओव्हल, रेक्टँग्युलर एक्सेट्रा. आता आपण वेगवेगळे शेप्स आत्ता वर पाहिले होते कॉलममध्ये दिलेले, त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की सेल्सचे काय आहेत, वेगवेगळे आकार आहेत. मग त्यामध्ये सर्क्युलर असेल, रॉड शेप्ड असेल, कॉलमनर असेल, स्पायरल, ओव्हल, रेक्टँग्युलर यासारख्या आकाराच्या आपण वेगवेगळ्या सेल्स पाहतो. Each cell contains various components for carrying out the life process of the living organism. These components are called organelles. These organelles are studied in detail with the help of electron microscope, which can magnify images up to 2 billion times their actual size. आता आपण जर सर्व सेल्स पाहिल्या, each cell contain various component of carrying out the life process of the living organism. म्हणजेच काय, सजीवांच्या ह्या सगळ्या जीवनक्रिया घडवून येण्यासाठी पेशीमध्ये काय असतात, विविध घटक हे तिथे प्रेझेंट असतात, अस्तित्वात असतात. या दीज कंपोनंट्स आर कॉल्ड ऑर्गेनल्स. या विविध घटकांनाच, पेशीमधील घटकांनाच काय म्हटलं जातं, ऑर्गेनल्स असं म्हटलं जातं. दीज ऑर्गेनल्स आर स्टडीड इन डिटेल विथ द हेल्प ऑफ इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप. या ऑर्गेनल्सचा जर आपला अभ्यास करायचा असेल तर आपल्याला इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपचा उपयोग करावा लागतो. तर इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपचा उपयोग आपण का करत असतो, कारण इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोपमध्ये जी मॅग्निफाईंग ग्लास असते त्यामध्ये आपण इमेज 2 बिलियन टाइम्स देअर ॲक्च्युअल साईज म्हणजेच आपण तिच्या 2 बिलियन पटीने मोठी अशी साईज आपण त्या कंपोनंटची पाहू शकतो आणि आपण त्याच्यामुळे आपल्याला त्याचा अभ्यास करणं सोपं होतं. देअर आर 2 टाइप्स ऑफ सेल्स. आता इथे आपल्या सेल्सबद्दल पाहायचे. सेल्सचे 2 प्रकार आहेत, ॲनिमल सेल अँड प्लांट सेल. These cells consist of various types of membrane bound cells organelles. Plant cells have definite shape due to the presence of the cell wall around them. आता आपण जर पाहिलं ह्या ज्या 2 सेल आहेत, ॲनिमल सेल आणि प्लांट सेल, त्यापैकी जी प्लांट सेल आहे तिला डेफिनेट शेप असतो कारण त्याला काय आहे, सेल वॉल आहे त्याच्या भोवती. Beside unlike animal cell, plant cells contain single large vacuole. All these cells are known as eukaryotic cell. आता आपण जर पाहिलं ॲनिमलची सेल असेल किंवा प्लांट सेल आहे, त्याची आपल्याला इथे डायग्राम दिलेली आहे. पहा, इथे आपल्याला प्लांट सेल दिलेली आहे, ॲनिमल सेल. आपण शिकलोय आता की प्लांट सेलला डेफिनेट असा शेप आहे, कारण का, तर त्याला काय आहे, साईडने अशी सेल वॉल प्रेझेंट आहे. आणि ॲनिमल सेलचं जर आपण पाहिलं तर ॲनिमल्स सेल्स जे आहेत त्यांना एक सिंगल काय आहे, लार्ज वॅक्यूल आपल्याला इथे बघायला मिळते. ते पहा, वॅक्यूल्स म्हणजेच काय, पोकळी आपल्याला इथे बघायला मिळते. ही जी प्लांट सेल आहे यामध्ये काय आहे, लार्ज अशी वॅक्यूल्स इथे प्रेझेंट आहे. पहा, सेल वॉल हे जे आहे त्याला म्हणतात क्लोरोप्लास्ट आहेत. इथे सायटोप्लाझ्म, त्यानंतर रायबोसोम्स, लायझोसोम, सेल मेम्ब्रेन, गोल्जी बॉडीज याला म्हणतात न्यूक्लियस. त्यानंतर ह्या ज्या आहेत त्या एंडोप्लाझ्मिक, रेटिक्युलम. आफ्टर दॅट ही जी पोकळी आहे याला वॅक्यूल्स असं म्हटलं जातं आणि हे आहे मायटोकॉन्ड्रिया.
हे सर्व ह्या ज्या सेल्स आहेत त्या आपल्याला कशामध्ये दाखवलेले आहेत, म्हणजे प्लांट सेल आणि ॲनिमल सेल अंडर द इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप. आता आपण त्यातल्या घटकांबद्दल सविस्तर पाहूयात. द सेल हॅज 4 मेन पार्ट्स. आता ही जी पेशी असते तिचे 4 प्रमुख प्रकार आहेत. ते कोणते? द सेल वॉल, सेल मेम्ब्रेन, सायटोप्लाझ्म अँड सेल ऑर्गेनल्स. त्यातलं फर्स्ट आपण पाहणार आहोत सेल वॉल. आता सेल वॉल म्हणजेच काही पेशी भित्ती का? The cell wall is the outermost covering of all cell. It is present only in plant cell. आपण पाहिलं होतं प्लांट सेलला डेफिनेट शेप कशामुळे आहे, तर प्लांट सेलला काय आहे, सेल वॉल. ही जी पेशी भित्तिक असते ती म्हणजेच काय, प्रत्येक सेलचं जे आउटर कवरिंग जे आहे त्याला काय म्हटलं जातं, सेल वॉल. आणि ही फक्त कशामध्ये प्रेझेंट आहे, प्लांट सेलमध्ये प्रेझेंट आहे. सेकंड आहे प्लाझ्मा मेम्ब्रेन. द प्लाझ्मा मेम्ब्रेन ऑल्सो कॉल्ड द सेल मेम्ब्रेन. प्लाझ्मा मेम्ब्रेनलाच काय म्हटलं जातं, सेल मेम्ब्रेन. इज अ काइंड ऑफ थिंग covering. It is extremely delicate and flexible. It is the outermost covering of animal cell. आता ही जी प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे तिला सेल मेम्ब्रेन असं म्हटलं जातं. आणि ही कशी आहे, ती जी आहे ती कशी आहे, फ्लेक्झिबल आहे, म्हणजे लवचिक आहे. आणि हे जे प्लाझ्मा मेम्ब्रेन आहे ते आउटरमोस्ट कवर कशाचं आहे, ॲनिमल सेलचं. सायटोप्लाझ्म. द लिक्विड पार्ट इन द सेल प्रेझेंट अराउंड द न्यूक्लियस इज कॉल्ड सायटोप्लाझ्म. सायटोप्लाझ्म म्हणजेच काय, लिक्विड पार्ट म्हणजे द्रव पदार्थ जो सेलमध्ये प्रेझेंट आहे. तो कुठे प्रेझेंट असतो, अराउंड द न्यूक्लियस म्हणजे केंद्रकाच्या भोवती जे प्रेझेंट असणारा जो लिक्विड पार्ट आहे त्याला काय म्हटलं जातं, सायटोप्लाझ्म. इट ऑक्युपाइज द स्पेस बिटवीन द प्लाझ्मा मेम्ब्रेन अँड न्यूक्लियस. सेल ऑर्गनल्स आर स्कॅटर्ड इनटू द सायटोप्लाझ्म. आता हे जे पेशीद्रव्य आहे ते केंद्रक म्हणजेच काय, न्यूक्लियस, केंद्रक आणि पेशीची जी विविध अंगके आहेत यांच्यामध्ये ते काय आहे, प्रेझेंट असतं. त्यालाच काय म्हटलं जातं, सायटोप्लाझ्म. हे काय आहे, सेल ऑर्गनल्स आर स्कॅटर्ड इन द सायटोप्लाझ्म. म्हणजे हे जी पेशीची विविध अंगके आहेत ती काय असतात, विखुरलेली असतात सायटोप्लाझममध्ये. त्यानंतर नेक्स्ट पाहणार आहोत आपण सेल ऑर्गेनल्स. द मेनली इन्क्लूड द न्यूक्लियस, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, गोल्जी बॉडीज, लायझोसम, मायटोकॉन्ड्रिया, वॅक्यूल्स, प्लास्टिड्स एक्सेट्रा. प्लांट सेल्स कंटेन क्लोरोप्लास्ट. आता आपण जर हे सेल ऑर्गेनल्स आपण पाहिलं त्याच्यामध्ये वेगवेगळ्या सेल ऑर्गेनल्समध्ये काय काय प्रेझेंट आहे, न्यूक्लियस असेल, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम, गोल्जी बॉडीज, लायझोसम, मायटोकॉन्ड्रिया, वॅक्यूल्स असेल, प्लास्टिड्स, हे सर्व काय आहेत, एक्सेट्रा. प्लांट सेल कंटेन क्लोरोप्लास्ट. यांच्यामध्ये काय प्रेझेंट आहे, क्लोरोप्लास्ट म्हणजे हरितद्रव्य त्यांच्यामध्ये प्रेझेंट आहे. Now next, which are the common component of plant and animal cell? Which are the different ones? तुम्ही जर ती डायग्राम पाहिली प्लांट सेल आणि ॲनिमल सेल यामध्ये तुम्ही जर त्या डायग्रामचं ऑब्झर्वेशन केलं तर तुम्हाला नक्कीच कळेल की प्लांट सेल आणि ॲनिमल सेल यांच्यामध्ये कोणते कंपोनंट सेम आहेत आणि कोणते वेगळे आहेत. द न्यूक्लियस इज द मोस्ट इम्पॉर्टंट ऑर्गेनल ऑफ द सेल. देअर इज अ पोरस डबल मेम्ब्रेन अराउंड इट. आता न्यूक्लियस म्हणजे केंद्रक हे सेलमधलं काय आहे, सर्वात महत्त्वाचा असा तो घटक आहे. द न्यूक्लियस कंट्रोल ऑल फंक्शन ऑफ सेल. आता हा न्यूक्लियस काय करत असतो, सेलचं सर्वात महत्त्वाचं जे कार्य आहे ते करण्याचं काम हे कोण करतं, म्हणजे कंट्रोलिंगचं काम, नियंत्रणाचं काम, प्रत्येक पेशीच्या कार्यावर नियंत्रणाचं काम हे न्यूक्लियस करत असतं. द एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम इज स्प्रॉलिंग नेट लाईक ऑर्गेनल. आता जाळीदार असा तो ऑर्गन आहे त्यालाच काय म्हटलं जातं, एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम. इट्स फंक्शन इज टू मेक नेसेसरी चेंजेस इन प्रोटीन्स प्रोड्यूस बाय द रायझोसम अँड सेंड देम टू द गोल्जी बॉडीज. आता हे जे एंडोप्लाझ्मिक रेटिक्युलम्स आहेत त्यांचं महत्त्वाचं काम काय आहे, तर रायझोसममध्ये तयार होणारे जे प्रोटीन्स आहेत त्याच्यामध्ये जर जे काही बदल होतात ते बदल कोणाकडे, गोल्जी बॉडीजकडे पाठवण्याचं काम ते करत असतात. गोल्जी बॉडीज आर मेड अप ऑफ सेव्हरल फ्लॅट सॅक्स. आता गोल्जी बॉडीज म्हणजे काय, तुम्ही जर डायग्राम पाहिली तर फ्लॅट असे सॅक्स तिथे दिलेले आहेत त्यालाच काय म्हटलं जातं, गोल्जी बॉडीज. देअर फंक्शन इज द प्रॉपर डिस्ट्रीब्युशन ऑफ प्रोटीन्स. गोल्जी बॉडीजचं फंक्शन काय आहे, प्रोटीनचं डिस्ट्रीब्युशन करणं. मायटोकॉन्ड्रिया अँड प्लास्टिड्स आर ऑर्गेनल्स विथ द डबल आउटर कवरिंग. आता हे जर मायटोकॉन्ड्रिया आणि प्लास्टिड जर पाहिलं तर त्याला काय आहेत, डबल असं आउटर कवरिंग त्याला आहे. ॲज मायटोकॉन्ड्रिया प्रोड्यूस एनर्जी दे आर कॉल्ड पॉवर हाऊसेस ऑफ द सेल्स. आता मायटोकॉन्ड्रिया इथे काय तयार होते, एनर्जी म्हणजे ऊर्जा निर्मितीचं काम हे मायटोकॉन्ड्रिया करत असतं, म्हणून त्याला काय म्हटलं जातं, पॉवर हाऊस ऑफ द सेल म्हणून ओळखलं जातं. द क्लोरोप्लास्ट इन द प्लांट सेल्स कॅरी आउट द फंक्शन ऑफ फोटोसिंथेसिस. आपल्याला माहिती आहे क्लोरोप्लास्ट इन प्लांट्स म्हणजे वनस्पतीमध्ये असणारा जो क्लोरोप्लास्ट आहे हरितद्रव्य
ते कशाचं काम करतं, फोटोसिंथेसिस प्रोसेसमध्ये ते काय करत असतं, हेल्प करत असतं. व्हॅक्यूल्स हेल्प टू थ्रो आउट वेस्ट प्रोडक्ट्स ऑफ द सेल. आता व्हॅक्यूल्स म्हणजे ह्या ज्या पोकळ्या आहेत त्या काय काम करतात, या पोकळींमार्फत ह्या ज्या सेल्स आहेत त्यांचा वेस्ट प्रोडक्ट जे आहेत ते वेस्ट मॅटर बाहेर टाकण्याचं काम ह्या व्हॅक्यूल्सच्या मदतीने केलं जातं. व्हॅक्यूल्स इन ॲनिमल सेल्स आर स्मॉल whereas there is only one large vacuoles in plant. तुम्ही जर डायग्रॅम पाहिली तर डायग्रॅममध्ये आपल्याला लक्षात येतं ॲनिमल सेलमध्ये खूप छोटंसं असं म्हणजे खूप छोट्या साईजचं असं काय आहे, व्हॅक्यूल्स आहे. पण जर तुम्ही प्लांट सेल जर पाहिली तर प्लांट सेलमध्ये काय आहे, ओनली वन लार्ज व्हॅक्यूल इन प्लांट सेल. म्हणजे एकच असं मोठं असं लार्ज असं व्हॅक्यूल्स आपल्याला प्लांट सेलमध्ये काय होतं, पाहायला मिळतं. नाव मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणजे सूक्ष्मजीवांबद्दल आपण पाहणार आहोत. लेट्स रिकॉल व्हॉट इज मीन्ड बाय द मायक्रो ऑर्गॅनिझम्स. मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणजे काय, कॅटेगराइज द फॉलोइंग ऑर्गॅनिझम्स इनटू 2 ग्रुप्स अकॉर्डिंग टू साईज. आता आपल्याला इथे काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत, तुम्हाला काय करायचं आहे, अकॉर्डिंग टू साईज त्यांचं आपल्याला काय करताना वेगवेगळे कॅटेगराइज करायचं आहे. अमिबा असेल, पॅरामेशियम असेल, युक्लेना, स्नेल, एलिफंट, पिजन अँड वॉर्म्स हे तुम्हाला करायचं आहे. वी हॅव learned that there are countless living organisms on the earth. Of these, the organisms which cannot be seen with our eyes but can only be observed under a microscope are called a microorganism. आता इथे विचारतो व्हॉट इज मीन बाय मायक्रोऑर्गॅनिझम. आता मायक्रोऑर्गॅनिझम म्हणजेच काय, आपण मागच्या वर्षी शिकलेलो आहोत की आपल्या पृथ्वीवरती असंख्य काउंटलेस म्हणजे आपण मोजता येणार नाही एवढे लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट आहेत. आणि ह्या लिव्हिंग ऑर्गॅनिझम्समध्ये असे काही ऑर्गॅनिझम्स आहेत विच कॅन नॉट बी सीन विथ आवर आईज, ते आपण आपल्या डोळ्यांनी पाहू शकत नाही, बट कॅन ओनली बी ऑब्झर्व अंडर अ मायक्रोस्कोप. पण आपण अंडर मायक्रोस्कोप आपण ते जर ऑब्झर्व केलं तर आपण ते पाहू शकतो. त्यालाच काय म्हटलं जातं, मायक्रो ऑर्गॅनिझम्स म्हणजे सूक्ष्मजीव आपण त्याला म्हणतो. ऑकरन्स ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम्स आपल्याला पाहायचं आहे. पहा, मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर प्रेझेंट ऑल अराउंड अस इन द एअर, वॉटर, सॉइल, फूड, सेवेज, गार्बेज as well as in the bodies of plants and animals including humans. आता मायक्रो ऑर्गॅनिझम्स कुठे कुठे प्रेझेंट आहेत, आपल्या सभोवती हवेमध्ये असेल, पाण्यामध्ये असेल, कचऱ्यामध्ये असेल, या सगळीकडे आपल्याला मायक्रो ऑर्गॅनिझम्स पाहायला मिळतात. एवढंच नाही तर ह्युमन बॉडीज म्हणजेच ह्युमन्समध्ये म्हणजे मानवामध्ये, मानवाच्या शरीरात किंवा प्लांट्स बॉडीजमध्ये आपल्याला सुद्धा ते मायक्रो ऑर्गॅनिझम्स प्रेझेंट आहेत. सम मायक्रो ऑर्गॅनिझम्स आर सॉलिटरी, दॅट इज दे लिव्ह सिंगली म्हणजे काही सॉलिटरी मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे ते स्वतंत्रपणे जगतात. फॉर एक्झाम्पल अमिबा असेल, पॅरामेशियम असेल. वेअर सम लिव्स इन कॉलनीज, आणि काही जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स आहेत ते एकत्रितपणे म्हणजे ग्रुपमध्ये आपल्याला बघायला मिळतात. सम मायक्रो ऑर्गॅनिझम्स लिव्ह ऑन द रिमेन्स ऑफ डेड प्लांट्स अँड ॲनिमल्स. आता हे जे म्हणजे काही प्रकारचे जे मायक्रो सूक्ष्मजीव आहे ते कशावर जगतात, तर डेड प्लांट्स किंवा डेड ॲनिमल्स जे आहेत त्यांच्या मृत अवशेषांवर हे मायक्रो ऑर्गॅनिझम्स जगत असतात. नाव ऑब्झर्वेशन अँड मेजरमेंट ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम्स. आता ह्या मायक्रो ऑर्गॅनिझम म्हणजे सूक्ष्मजीवांचं आपल्याला निरीक्षण आणि मोजमाप आपल्याला इथे पाहायचं आहे. ट्राय दिस, हे करून पहा. फर्स्ट, कीप अ मॉइस्टन पीस ऑफ ब्रेड और भाकरी इन अ क्लोज बॉक्स. ऑब्झर्व इट आफ्टर 3-4 days यूजिंग अ मॅग्निफाईंग लेन्स. तुम्हाला काय करायचं आहे, एखादा भाकरीचा किंवा ब्रेडचा तुकडा तुम्हाला हे करायचं आहे, बॉक्समध्ये बंद करून ठेवायचं आणि 3 ते 4 दिवसानंतर तुम्ही जेव्हा त्याचं ऑब्झर्वेशन करणार आहात तेव्हा तुम्हाला तिथे मॅग्निफाईंग लेन्स तुम्हाला यूज करायची आहे. सेकंड, ऑब्झर्व अ ड्रॉप ऑफ मडी वॉटर और वॉटर फ्रॉम अ स्टॅगंट पडल अंडर द कंपाऊंड मायक्रोस्कोप. तुम्हाला आता इथे काही मडी वॉटर म्हणजे गढूळ पाणी असेल किंवा आपण पाहतो पावसाळ्यामध्ये जी डबकी असतात पाण्याची, गढूळ पाण्याची, त्यात तुम्ही थोडंसं पाण्याचे काही ड्रॉप्स तुम्ही ग्लासवर घेऊ शकता आणि कंपाऊंड मायक्रोस्कोपच्या अंडर तुम्हाला ते काय करायचं आहे, ऑब्झर्वेशन करायचं आहे. Take a drop of yogurt or buttermilk on a glass slide and observe it under a compound microscope. In your notebook, draw sketches of the microbes you observe. तुम्हाला आता इथे योगर्ट, दही किंवा बटरमिल्क, ताक असेल, ताकाचे काही थेंब तुम्हाला ग्लासवरती घ्यायचे आहेत आणि ते सुद्धा तुम्हाला अंडर कंपाऊंड मायक्रोस्कोप ऑब्झर्व करायचं आहे. अशा प्रकारे हे 3 एक्सपेरिमेंट जर तुम्ही केलेत तर यामध्ये तुम्हाला जे मायक्रो ऑर्गॅनिझम सूक्ष्मजीव दिसणार आहेत तुम्हाला त्याचे डायग्राम्स काय करायचे आहेत, ड्रॉ करायच्या आहेत. म्हणजे स्केचेस तुम्हाला त्याचे ड्रॉ करायचे आहेत तुमच्या नोटबुकमध्ये आणि तुम्ही ते ऑब्झर्व करायचे. तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे शेप्स
फेस तुम्हाला इथे मायक्रो ऑर्गॅनिझमचे बघायला मिळतील. डू यू नो, हे तुम्हाला माहिती आहे का? वी कॅन नॉट सी ऑब्जेक्ट स्मॉलर दॅन 100 मायक्रोमीटर्स इन साईज विथ आवर आईज. म्हणजे आपण आपल्या डोळ्यांनी 100 मायक्रोमीटरपेक्षा लहान वस्तू पाहू शकत नाही. सो वी मेक ग्लास स्लाइड्स ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझम्स अँड ऑब्झर्व देम अंडर अ कंपाऊंड मायक्रोस्कोप. मग त्यासाठी आपण 100 मायक्रोमीटरपेक्षा लहान वस्तू पाहण्यासाठी आपण काय यूज करत असतो? कंपाऊंड मायक्रोस्कोप. However, if a magnification of 1000 times proves to be insufficient, then we need to use an electron microscope to observe those microorganisms. आता तुम्हाला जर हे जे मायक्रो ऑर्गॅनिझम्स जर तुम्हाला ऑब्झर्व करायचं असेल, स्टडी करायचं असेल, तर ते जर तुम्हाला हजारो पटीने जर मोठी करून ती वस्तू पाहायची असेल तर आपण काय यूज करत असतो? तिथे इलेक्ट्रॉन मायक्रोस्कोप तुम्ही वापरू शकता. इथे साईज ऑफ सम मायक्रोब्स, काही मायक्रोब्सचे आपल्याला इथे साईज दिलेले आहेत. पॅरामेशियम अबाउट 100 मायक्रोमीटर. पॅरामेशियमची साईज किती असते? अबाउट 100 मायक्रोमीटर्स. बॅक्टेरिया ऑफ टायफॉइड. आता बॅक्टेरिया जर आपण पाहिला, बॅक्टेरिया ऑफ टायफॉइड, बॅक्टेरिया म्हणजेच काय? जंतू. टायफॉइडचे जर तुम्ही जंतू पाहिले तर ते किती असतात? 1 to 3 मायक्रोमीटर एवढे असतात, एवढी त्यांची साईज असते. पोलिओ व्हायरस म्हणजे पोलिओचा विषाणू हा 28 नॅनोमीटर्स एवढी त्याची साईज असते. मायक्रोब्स मेजर लेस दॅन 100 मायक्रोमीटर्स. मायक्रोब्स जर तुम्हाला निरीक्षण करायचं असेल तर म्हणजे त्याचं मायक्रोब्सचं मेजरमेंट करण्यासाठी ते किती असावं लागतं? लेस दॅन म्हणजे 100 मायक्रोमीटरपेक्षा कमी आपण ते मोजू शकतो. इवन in these minute organisms, their organelles carry out all life process within a single cell. पण एवढा लहान आकार असून सुद्धा या सूक्ष्मजीवांच्या पेशीमध्ये असणारे हे जे ऑर्गेनल्स आहेत ते सजीवांची जी लाईफ प्रोसेस म्हणजे जीवन प्रक्रिया ते घडवून आणण्याचं, एका सेलमध्ये हे घडवून आणण्याचं काम ते करत असतात. सो फ्रेंड्स, थँक यू फॉर वॉचिंग आवर व्हिडिओ. थँक्स फॉर वॉचिंग आवर व्हिडिओ. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा. थँक्यू.